अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी इंदल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली। माजी मंत्री आमदार गिरीश महाजन यांनी जलसंपदा मंत्री असताना जामनेर तालुक्यासाठी मंजूर करून घेतलेली विकास कामे ही महाजनांनी केलेली नसून ती आपण मंजूर केल्याचा बोबाटा स्थानिक विरोधी राजकीय नेते प्रसार माध्यमातून करीत असल्यामुळे जनतेची दिशाभूल होत आहे, असे वक्तव्य भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर यांनी या पत्रकार परिषदेत केले आहे। तसेच या पत्रकार परिषदेत भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जामनेर तालुक्यात झालेल्या विकास कामांबद्दलचे पुरावे देत आम्ही जे पुरावे देत आहोत तसेच पुरावे विरोधी पक्षनेत्यांनी माध्यमांसमोर द्यावेत, असे आवाहन देखील त्या विरोधकांना यावेळी त्यांनी केले आहे। आपल्या आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर आजच्या वर्तमानपत्रातनं बातम्या वाचल्यानंतर एक हास्यास्पद विषय आम्हाला पाहायला मिळाला। आजच्या बऱ्याचशा पेपरामध्ये जलसंपदाच्या अर्थसंकल्पनात जामनेरातील कामांचा समावेश आणि त्यासाठी जयंत पाटलांची, माननीय जयंत पाटलांची भेट घेऊन माननीय संजयदादा गरुड यांनी प्रयत्न केल्याचे वृत्त छापून आल्याचं पाहायला मिळालं। आणि हा प्रकार म्हणजे बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना जसं आपल्याला म्हणता येईल त्या पद्धतीचा प्रकार आहे। खरं तर मला आश्चर्य वाटलं, हास्यास्पद विषय आहे की राष्ट्रवादीचे नेते माननीय संजयदादा गरुड यांनी ती पत्रकार परिषद नेमकी केव्हा घेतली हाही एक जरा संशोधनाचा विषय आहे। त्यांनी विविध कामांचा उल्लेख त्यांच्या पेपरमधनं मी आता ऐकतो आहे, वाचतो आहे, पत्रकार परिषदेत तर त्यांची काही लाईव्ह मी पाहायला मिळाली नाही, पण विविध कामांचा उल्लेख केला गेलेला आहे की त्यांनी जलसंपदा विभागात त्यांचं वजन वापरून, सरकार दरबारी वजन वापरून विविध कामं हे मंजूर करून आणली आणि तालुक्याला जलसंपदा विभागातून जास्तीत जास्त अर्थसंकल्पात जास्तीत जास्त निधीची तरतूद करण्यासाठी त्यांनी त्यांचं वजन वापरल्याचा उल्लेख पेपरमधनं पाहायला मिळाला। खरं तर त्यांनी असं करणं उचितही नव्हतं, कारण जे त्यांनी केलं आहे ते निश्चित त्यांनी मांडायला पाहिजे। मग राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे, सेनेचे जे काय नेते असतील त्यांनी त्यांचं वजन शासन दरबारी वापरून, ते सरकारमध्ये त्यांचा पक्ष आहे, त्यांनी जर का जामनेर तालुक्याच्या विकासासाठी काही प्रयत्न केले तर निश्चित आम्ही त्यांचं मोठ्या मनाने स्वागत करू। परंतु आज तगत त्यांनी कुठल्याही प्रकारे शासन दरबारी जामनेराचा विकास होईल असं कोणतंच काम, कोणतंच वजन वापरलेलं नाही, असं कोणतंच काम हस्तगत केलेलं नाही आहे। आणि ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री आपलं जामनेरचे लाडकं नेतृत्व, लाडके आमदार माननीय गिरीशभाऊ महाजन हे ज्यावेळेस जलसंपदा विभागाचे मंत्री होते त्यावेळेस त्यांनी जे कामं मंजूर केलेले आहेत त्यातल्या काही कामं पूर्णत्वास आहेत, काही कामं पूर्ण झालेली आहेत, काहींचे टेंडर झालेले आहेत, अशा कामांची यादी ही प्रसिद्धीस केली आणि त्याची बुवा नवीन इच्छात आता आम्ही तरतूद केलेली आहे असं पेपरमधनं वाचायला मिळालं। म्हणजे त्यांचं पहिलं काम आहे, मी पेपरमधनं वाचतो, आता पेपराची कात्रण माझ्या डोळ्यासमोर आहे, पिंपळगाव बुद्रुक येथे वाघूर नदीवर पूर संरक्षण भिंत बांधणे, याची पहिली प्रणा ही 22/3/2016 निघाली आणि सुधारित प्रणा ही 1/9/2018 आहे, त्या प्रणाची प्रत आत्ता माझ्या समोर आहे। पिंपळगाव बुद्रुक तालुका जामनेर येथे वाघूर नदीवर पूर संरक्षण भिंत बांधण्यास सुधारित प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत
आणि ते काम इथे यांनी नमूद केलेलं आहे. म्हणजे 1 सप्टेंबर 2018 सुधारित प्रणा ज्या कामाची मिळाली ते काम दादांनी वजन वापरून आत्ताच्या सरकारात मंजूर केल्याचं एक हास्यास्पद प्रकार हा आहे. त्यानंतर पेपरमधनं वाचायला मिळालं की शेंदुर्णी येथील सोन नदीवरील संरक्षण भिंत जी बांधलेली आहे तिची प्रमाण देखील 23/3/2016 झाली. 1/9/2018 ती सुधारित प्रणा झाली आणि हे काम 19 मध्येच पूर्ण झालेलं आहे. याचं देयही देखील अदा झालेलं आहे आणि ती काम आत्ता मंजूर केल्याचं दादा सांगतायत. त्यानंतर वाकोत येथील शादीखान्याजवळील भिंत त्यांनी बांधली असं त्यांचं म्हणणं आहे. तिची प्रणा 28/2/2017 झालेली आहे. या प्रत्येक कामाच्या प्रणा आहेत आता आपल्याकडे. म्हणजे ह्या काही नकली आहेत, त्यांच्या नक्कल आहेत. ज्या ज्या ज्याच्या झेरॉक्स आहेत प्रणांच्या त्या आपल्याला उपलब्ध होतील. त्यानंतर त्यांनी वाकोत येथील अजून एक संरक्षण भिंत सांगितली आहे ती जी त्यांनी सांगितली पेपरमध्ये तिची देखील प्रमाण 28/2/2017 मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर परत वाकोतल्या एका मारुती मंदिराजवळची प्रणा त्यांनी सांगितली आहे की ती मंजूर केली, म्हणजे काम मंजूर केलं. त्याची प्रणा 1/1/2017 झालेली आहे. त्यानंतर नाचनखेडा येथील एक संरक्षण भिंत त्यांनी मंजूर केल्याचा जो उल्लेख केलेला आहे त्याची प्रणा 2/2019 झालेली आहे. त्यानंतर नाचनखेड्याच्या 3 संरक्षण भिंतीचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. एकाची परवानगी ही प्रणा ही 13/2019 दुसऱ्याची पर्यंत प्रणा 13/2019 आणि एकाची प्रणा जी आहे ती 1 सप्टेंबर 2018 ज्याची प्रणा आहे. त्यानंतर शेंदुर्णीच्या काही संरक्षण भिंती आहेत त्याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्याची 4 सप्टेंबर 2018 प्रणा आहे. त्यानंतर 20/1/2017 प्रणा आहे. ह्या पौरच्या 2017 पौरच्या प्रणा आहे. म्हणजे एकही काम त्यांनी जे उल्लेख केले त्या कामाच्या ऑलरेडी 2017, 2018, 2016, 2019 प्रशासकीय मान्यता झालेल्या कामांच्या पुन्हा त्यांनी उल्लेख केला. बऱ्यापैकी काही कामांचे हे 80-90% कामं आतापर्यंत पूर्णत्वास आलेले आहेत. काही कामांना सुरुवात होणार आहे, काही कामं पूर्ण झालेली आहे. मग असं सगळं असताना मला आश्चर्य वाटलं की दादांनी अशा पद्धतीची पत्रकार परिषद घेऊन हे खरंच दिलं आहे का पत्रकारांनी? नेमकं कोणी केलं मला माहीत नाही, पण पेपरमधनं ते आम्ही वाचलं की या कामांना मान्य दादांनी त्यांचं शासकीय वजन वापरून अर्थसंकल्पात तरतूद केल्याचं ते पेपरमध्ये वाचलं आणि म्हणून आजची पत्रकार परिषद घ्यावी लागते. माझी आपल्या आता याच्यात जो फोटो आहे त्या फोटोचाही विचार जर केला तर मला तो फोटो काही आता चालू सध्या स्थितीवरचा दिसत नाही. हा किमान माझ्या माहितीनुसार 5-6 महिन्यापूर्वीचा फोटो असेल तो ठीक आहे, तो त्यांचा भाग आहे. परंतु त्यांनी जर का एखादी काम खरंच खऱ्या अर्थानं मंजूर केलं असेल, त्यांनी त्यांचं वजन शासन दरबारी जर का नक्की वापरलं असेल आणि त्यात जर तालुक्याचा फायदा होणार असेल तर आम्ही त्यांचं निश्चित स्वागत करू. परंतु या तालुक्याचा चेहरामोहरा बदलण्यासाठी ज्यावेळेस लाडकं नेतृत्व आदरणीय गिरीश भाऊ महाजन मंत्री होते त्यांचं पूर्ण वजन वापरून बरेचसे कामं त्यांनी या तालुक्यासाठी मंजूर केलेली आहेत. काही कामं पूर्णस्वात आहेत, काही सुरू होण्याच्या मार्गावर आहेत. परंतु अशा कामांचं श्रेय कृपा करून विरोधकांनी घेऊ नये. आणि जर त्यांनी करे असेल मंजूर तर त्यांनी तशा प्रणा दिल्या पाहिजे होत्या पत्र. जसं आता आम्ही तुम्हाला सांगतोय की या प्रणा आहे, याच्या प्रती घ्या आणि चौकशी करा. त्यांनी तसं देणं गरजेचं होतं. परंतु शेवटी तेच म्हणावं लागेल पुन्हा की बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना. आपल्या माध्यमातून त्यांनाही सल्ला देतो की कृपया असं काही करू नका. कोणी कार्यकर्ते जर तुम्हाला काही असं मिसगाईड करत असतील तर त्याचाही विचार त्यांनी केला पाहिजे. एवढंच आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सांगायचं होतं. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.